नमस्ते. मी कैरीचे आमसुलं बनवते आहे. म्हणजे आमसुलं म्हणजे तुम्ही बोलाल काय? ती आमसुलं म्हणजे डाळीमध्ये, मच्छीमध्ये, म्हणजे मच्छी फ्राय वगैरे केली तर पाण्यात टाकून त्याचा रस काढून घ्यायचा. म्हणजे कोकम नाही भेटलं तर त्याच्यासाठी हे पाऊस उभं आहेत ना, आपल्याला कुठे कोकम नाही भेटलं तर त्याच्यासाठी आमसुलं बनवायची आहे. ते मी तुम्हाला बनवून दाखवते. या मी 1 किलो कैरी आणले आहे आणि याची आहे ना साल काढली आहे. आता एक तुम्हाला दाखवायला ठेवली आहे, म्हणजे साल कशी काढायची. हे बटाटे किसायचं असतं ना, हे बटाटे साल काढायचं. याने मी अशी अलगद साल काढली, म्हणजे बघितली आधी आणि साल निघते का, तर निघते त्याने. मी अशी साल काढून घेतली सर्व. आता तुम्हाला आहे ना त्याचे बारीक बारीक आहे ना पातळ एकदम कापा काढून घेते आणि ते तुम्हाला दाखवते. हे 1 किलो कैरी आहेत ना, अशी साल काढून मी असे बारीक बारीक असे आहेत ना छोटे छोटे तुकडे असे किसून घेतले. म्हणजे तुकडे नाही केले मी, आता कसे किसते ते बघा. हे आहे ना ही कैरी, त्याचे पातळ पातळ असे आपण असे कापा काढायची बघा, अशी तासायची. म्हणजे जाड नाही बारीक नाही, असे छोटे छोटे आहेत ना पातळ कापा काढायचे. असे किसायचं, विलीवरच किसायचं. असं तुम्हाला सुरीने जमलं तर सुरीने पण करू शकता. हे आता मी काय करणार आहे, हे मी उन्हामध्ये आहे ना सुकवणार आहे. आता उन्हामध्ये 2-3 दिवस सुकायला लागणार. त्याच्या पुढचं मी तुम्हाला नंतर सांगेन याचं काय बनवणार आहे ते. ते कैऱ्या किसून घेतलेत मी, ते आता मी उन्हामध्ये टाकले आहेत. तर मी तुम्हाला आता एक एक करून नंतर सगळं दाखवते. हे कैरी सुकायला ठेवली होती, अशी किसून बारीक बारीक मी दाखवलेली आहे. ही आता सुकून आहे ना अशी 2-3 दिवस सुकवायची. मग सुकून अशी होतात एकदम बारीक कडकडीत होतात. अशी सुकून कडकडीत झालीत ना, मग आपण काय करायचं, त्याला अजून 2 कैरे घ्यायचे आणि असे पाण्यामध्ये उकडायचे, कुकरला लावायचे आणि उकडायचे. हे आता एक कैरी आहे ना याच्यामध्ये आहे ना सोलून आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून आता मी तुम्हाला दाखवते. असं आहे ना त्याचा रस काढून घ्यायचा हाताने, म्हणजे कोकमामध्ये. आपण साल काढून शिजवले तरी चालतील. याला बोलतात फूट द्यायची. अशी असे मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत. त्याआधी पहिला मी असा रस काढून घेते आणि तुम्हाला मीठ कसं टाकायचं ते दाखवते. आंबे शिजवून कैऱ्या शिजवून आहे ना असा मी ज्यूस काढून घेतलाय आता त्याचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना आपण कसं चवीपेक्षा पण जास्त मीठ टाकायचं. मी जितक्या कैऱ्या घेतल्या आहेत ना त्याच्यापेक्षा तुम्ही 1-2 किलो जास्त पण घेऊ शकता. आता हे सगळं आहे ना मिक्स करायचं. याचे रात्रीच काढून ठेवायचे. स्टीलच्या भांड्यात ठेवायचे, नाहीतर प्लास्टिकच्या म्हणजे जर्मरच्या भांड्यामध्ये, अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचे. याचे दाबून ठेवायचे रात्री करून आणि सकाळी उन्हात टाकायचे. आता हे तुम्हाला उद्या उन्हात कसे सुकवायचे ते मी दाखवते. हे मी आंब्याची कापं सुकवून ठेवली होती. त्याला मी 2 आंबे आहेत ना शिजवून त्याचा रस चांगला मी त्या कोकमाला लावून ठेवला होता. म्हणजे ह्याला तर आमसुला बोलतात आंब्याची. हे अशी चांगली आता मुरली आहे, अशी चिकट होतात. म्हणजे रात्री ती भिजवून ठेवली ना सुकलेली फोड आंब्याच्याच याच्या रसामध्ये, तर ती अशी चांगली होतात. आता ही आहे ना काय करायची, आपण थोडं थोडं शिंगल करून आहे ना असं बारीक बारीक सुकायला ठेवायचं उन्हामध्ये. याला कशी सुकेपर्यंत कडकडी सुकायला पाहिजे अशी ठेवायची.
आणि मग सुकल्यावर यांना डब्यात भरून ठेवायची. आणि याचा फायदा काय आहे, आपल्याकडे आमसुलं भेटत नसतील कोकम वगैरे, तरी अशी आमसुलं आंब्याची बनवून ठेवायची. मच्छीमध्ये, डाळीमध्ये, कढीमध्ये. आपण कोकमाची कढी करतो, सोलकढी, त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. मी सगळे आता पातळ घालते आणि तुम्हाला दाखवते. याची ताटामध्ये, ट्रे मध्ये किंवा तुमच्याकडे अजून काही मोठं भांड असेल ना, त्याच्यामध्ये भरपूर अशी आता तुम्ही आमसुलं अशी सुकवून ठेवा, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये आपण वापरू शकता, कढीसाठी वगैरे. आता याला 3-4 उन्हं, 2-3 उन्हं अशी लागलेली ना, तर तुम्हाला जेवढे दिवस सुकवायला लागतील ना, तेवढे दिवस मी तुम्हाला सांगेन की एवढे दिवस सुकवायला लागतात. आता मी हे उन्हात ठेवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवेन सुकल्यावर. कैरीचे आमसुले मस्त तयार झालेले आहे. असे तुम्ही पण बनवा आता कैऱ्या आणून, कारण हे मच्छीमध्ये पण वापरता येतात, डाळीमध्ये. मच्छी फ्राय करताना याचा रस काढून घ्यायचा पाण्यात टाकून थोडंसं, असं म्हणजे चांगला उपयोग होतो याचा. असे साधे खायला पण चांगले लागतात.